सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण दोन प्रकारे साठ्याच्या करंज्या पाहणार आहोत. एक यूट्यूबवर ही फेमस असलेली पद्धत आणि दुसरी मी नेहमी बनवते त्या पद्धतीने थोडीशी वेगळी पद्धत आहे. पण अगदी थोडक्यात कृती पाहूया. प्रथम साठा बनवून घेऊया. त्यासाठी 2 चमचे तूप फेटून त्यात 4 चमचे अरारूट किंवा कॉर्नफ्लॉवर घालून चांगलं फेटून घ्यायचं. आता पीठही मळून घेऊया. आपण जसं करंजीला नेहमी मळतो तसंच मळायचं आहे. मैद्यामध्ये थोडंसं मीठ घालून गरम तेलाचं मोहन घालून आपण हे पीठ मळून घेणार आहोत. पीठ घट्टच मळायचं आहे. आता 10 मिनटं आपण पीठ झाकून ठेवणार आहोत मुरण्यासाठी. 10 मिनटांनंतर पिठाचे आपण ह्या 4 गोळे बनवणार आहोत आणि त्याच्या आपल्याला 4 पोळ्या लाटायच्या आहेत. ह्या पोळ्या जास्त जाड लाटू नये आणि अगदी पातळही लाटू नये, मिडियमच असाव्यात. आपल्या 4ही पोळ्या लाटून झालेल्या आहेत आणि आता आपण साठा लावून घेणार आहोत पोळ्यांवर. साठा लावण्या अगोदरही थोडंसं फेटून घ्यायचं. आता एक पोळी घेऊन त्यावर आपण हा साठा पसरवून घ्यायचा आहे. साठा अगदी व्यवस्थित पसरला गेला पाहिजे. पोळीवर सगळीकडे सारखाच लागला पाहिजे. मध्ये गॅप राहता कामा नये, नाहीतर मग पोळ्या एकमेकांना चिकटतात आणि मग लेयर्सही व्यवस्थित खुलत नाहीत. आता या साठा लावलेल्या पोळीवर दुसरी पोळी लावून त्यावरही आपल्याला साठा व्यवस्थित पसरवून घ्यायचा आहे. तिसरी पोळी लावून त्यावरही साठा पसरवून घ्यायचा. चौथी पोळी लावून त्यावरही साठा पसरवून घ्यायचा आणि साठा अगदी व्यवस्थित कडेपर्यंत व्यवस्थित लागला गेला पाहिजे. ह्या 4ही पोळ्यांचा आपण आता एकत्र असा घट्ट रोल बनवणार आहोत आणि हा रोल घट्टच हवा. रोल जर लूज असेल तर तळताना लेयर्स सुटतात. साईडने दाबत दाबत आपण हा रोल बनवणार आहोत. रोल बनवून झाल्यानंतर थोडा एकसारखा करायचा रोल आणि आता हा रोल आपण 10 मिनटं रेस्टला ठेवणार आहोत आणि 10 मिनटांनंतर आपण आता रोल कट करून घेणार आहोत. त्यासाठी प्रथम मधून 2 भाग करायचे आहेत ह्या रोलचे. आता ह्या 2 भागांपैकी एक भाग घेऊन आपल्याला पुन्हा त्याला मधून काप द्यायचा आहे, उभा काप द्यायचा आहे आणि हा काप अगदी केअरफुली कट करायचा आपल्याला, कारण लेयर्सला धक्का लागता कामा नये. तुम्ही पाहू शकता आपले लेयर्स अगदी व्यवस्थित आहेत. आता ह्या रोलचे परत आपण 1-1, 2-2 इंचाचे आडवे तुकडे करून घेणार आहोत. यामध्ये पाहू शकता आपण किती सुंदर लेयर्स आलेले आहेत आणि असेच लेयर्स आपल्या करंज्यांनाही येतात. आपण यूट्यूबवर जी पद्धत आहे त्याप्रमाणेही थोड्याशा करंज्या करून बघूया की त्यांनाही किती लेयर्स येतात ते. मी थोड्याशा करून दाखवते. ह्या पद्धतीमध्ये फक्त आपल्याला उभेच काप करून घ्यायचे आहेत, चिरोट्यांना जसे करतो तसे. आपण उरलेल्या रोलचे परत मधून 2 भाग करून त्याच्या छोट्या छोट्या लाट्या बनवून घेणार आहोत. आता एक प्लास्टिक पेपर घेऊन त्यावर आपण ह्या करंज्या लाटणार आहोत.
प्लास्टिक पेपरमुळे लेयर्स अस्ताव्यस्त असे पसरत नाहीत, व्यवस्थित येतात, लेयर्स इंटॅक्ट राहतात. ही पारी हलक्या हाताने एकदम लाटायची आहे, म्हणजे मग लेयर्स डिस्टर्ब होत नाहीत, अगदी व्यवस्थित येतात लेयर्स. प्लास्टिकमुळे पारी उचलणंही खूप सोपं जातं. लेयर्सला काही धक्का न लागता अगदी व्यवस्थित पारी उचलली जाते. आता आपण पारीच्या मधोमध सारण भरून पारीच्या कडांना दुधाचं बोट फिरून आपण पारी बंद करून घेणार आहोत. हवा असल्यास थोडंसं शेप देऊन घ्यायचा. करंजीच्या कडा अगदी व्यवस्थित दाबून घ्यायच्या आहेत आपल्याला, आणि पाहू शकता तुम्ही किती छान लेअर आलेले आहेत. आता आपण ही दुसऱ्या पद्धतीची करंजी ही लाटून घेणार आहोत. ती फक्त आपल्याला मधून प्रेस करायची आणि सरळ लाटायची आहे. ही करंजी ही हलक्या हातानेच लाटायची आहे. यावरही लेयर्स आलेले आहेत, दिसत आहेत लेयर्स. आता तळल्यानंतरच आपल्याला समजेल की किती लेयर्स येतात ते. ह्यातही सारण भरून पारीच्या कडांना दुधाचं बोट फिरून आपण पारी बंद करणार आहोत. ही करंजी आकाराने थोडी लांबट होते आपल्या रेग्युलर करंजीपेक्षा. आता आपण तळण्यासाठी तूप गरम करून घ्यायचं आणि एकदम लो फ्लेमवर आपल्याला ह्या करंज्या तळायच्या आहेत, नाहीतर मग खूप डार्क कलर येतो. आपल्याला अगदी लाईट गोल्डन कलरवर ह्या करंज्या तळायच्या आहेत. लेयर्सवर झाऱ्याने तूप उडवत उडवतच ह्या करंज्या आपल्याला तळायच्या आहेत, कारण त्यामुळे लेयर्स छान मोकळे होतात. खूप छान लेयर्स येतात ह्या पद्धतीने. आता आपण दुसऱ्या पद्धतीची करंजी तळून पाहूया. त्यासाठीही वरती आपण झाऱ्याने तूप उडवणार आहोत लेयर्स मोकळे होण्यासाठी. आणि तुम्ही पाहू शकता या पद्धतीने सुद्धा खूप छान लेयर्स येतात करंजीला. करंज्या ह्या आपल्याला लाईट गोल्डन कलरवरच तळायच्या आहेत. खूप सुंदर दिसतात दोन्ही पद्धतीच्या करंज्या. ह्या करंज्या तुपातून बाहेर काढताना पूर्णपणे निथळून घ्यायच्या, कारण लेयर्समध्ये तूप अडकलेलं असतं आणि ते निघणं खूप गरजेचं असतं, नाहीतर नंतर करंज्या खूप तुपकट होतात. तसेच बाहेर काढल्यानंतरसुद्धा आपण एखाद्या ताटामध्ये किंवा चाळणीमध्ये त्या उभ्या करून ठेवायच्या करंज्या, जेणेकरून दोन्ही साईड्सच्या लेयर्समधलं तूप व्यवस्थित निथळून निघतं आणि करंजी तुपकट लागत नाही. तर अशा या अगदी छान खुसखुशीत आणि खूप साऱ्या लेयर्सवाल्या आपल्या साठ्याच्या करंज्या तयार आहेत. नक्की बनवून बघा. कोणत्याही पद्धतीने बनवा, दोन्ही पद्धतीने खूप छान लेयर्स येतात. सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.